नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, SIaC मध्ये 2021ची ॲडमिशन प्रोसेस चालू झाली. SIaC म्हणजे काय समजून घ्या. स्टेट इन्स्टिट्यूट फॉर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर म्हणलं जातं. हे मग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून वर्क केले जाते. जे खेडेपाड्यातील विद्यार्थी आहेत किंवा होतकरू विद्यार्थी ज्यांना फायनान्शियल प्रॉब्लेममुळे सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन प्रिपरेशनमध्ये अडचणी येतात, त्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून मदत केली जाते. सुरुवातीला प्रशिक्षण दिलं जातं, नंतर जे काही मानधन पाहिजे ते मानधनसुद्धा या ठिकाणी दिलं जातं. मेन म्हणजे प्रॉपर गायडन्स या ठिकाणी केलं जातं. हे महत्त्वपूर्ण आहे. तर याच्यामध्ये जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती 8 फेब्रुवारीपासून सुरू झाली आणि शेवटचा दिनांक 7 फेब्रुवारी 2021 पर्यंत आहे. तर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर नक्की करा, कारण SIaCचा रेशिओ खूप चांगला आहे. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस म्हणजे SIaCमधून बरेच विद्यार्थी सिव्हिल सर्व्हिस एक्झाममध्ये पास झाले. जवळ 60 ते 70% रेशिओ आहे त्यांचा. तर हे पास होण्याचा त्यांचा रेशिओ आहे. त्याच्यामुळे जे SIaCमध्ये जाते विद्यार्थी ते बरेचपैकी सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन पास झाले. ओके, तर नक्कीच याच्यामध्ये ट्राय करा. याची सुरुवात झाली 8 फेब्रुवारी 2021 पासून आणि शेवटचा दिनांक आहे 7 मार्च 2021 पर्यंत. ओके, तर काय ॲडव्हर्टाईज आली तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. SIaCची स्थापना मी सुरुवातीला सांगितलं ती कधी झाली 1976ला. SIaC पुन्हा एकदा बघा, लॉंग फॉर्म काय, स्टेट इन्स्टिट्यूट फॉर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर. ओके, तर आपण वेबसाईटवर बघू तर www.siac.org.in या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं होमपेज दिसन. या ठिकाणी स्क्रीनवरच बघा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पाहायला भेटेल. त्या ठिकाणी जर क्लिक केलं तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन किंवा ओल्ड रजिस्ट्रेशन असे 2 कॉलम दिसतील. फॉर्मला क्लिक केल्यानंतर त्याच्या स्क्रीनवर तुम्हाला लिंक आहे वेबसाईटला गेल्यानंतर, ते त्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला 2 लिंक दिसतील. एक म्हणजे न्यू रजिस्ट्रेशन आणि त्यानंतर ओल्ड रजिस्ट्रेशन. तर न्यूवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन फिल करू शकता. तर स्क्रीनवर तुम्हाला न्यूवर क्लिक केल्यानंतर असं दिसन. ह्या ठिकाणी ईमेल ID टाकावं लागेल, मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि जे कॅप्चा आहे तर ते फिल केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. त्यानंतर पुढची प्रोसेस कंप्लीट करायची. ओके, आता आपण SIaCकडून जे नोटिफिकेशन आले ते नोटिफिकेशन पाहू. SIaCला मराठीमध्ये राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था म्हटले जाते. ओके, ॲड्रेस तर मी तुम्हाला सांगितलं, हजारी मार्ग सोमानी मार्ग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल समोर, मुंबई 400001 आहे. ओके, जाहिरात पाहू आपण. सामायिक प्रवेश परीक्षा 2021 या ठिकाणी UPSC नागरिक सेवा परीक्षा 2021च्या पूर्वतयारीसाठी परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2021. ओके, आपण मेन पार्ट पाहू. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही 8 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. शेवटचा दिनांक 7 मार्च 2021 पर्यंत आहे, म्हणजे 1 महिना आहे त्यासाठी अजून. नंतर अधिरूप मॉक टेस्ट म्हणजे किती तारखेला आहे मॉक टेस्ट, सुरुवातीला 13/3ला आहे. त्यानंतर सामायिक ऑनलाईन प्रवेश परीक्षा ही 20/3/2021ला आहे आणि शेवटचं म्हणजे आपण जे रिझल्ट आहे ते किती तारखेला येणार आहे 28/3/2021ला संध्याकाळी 5 वाजता रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटेल. आता याच्यामध्ये थोडीफार माहिती दिली की उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेचे 200 गुण व मुलाखतीचे 50 गुण मिळून मिळणाऱ्या गुणांच्या आधारे प्रवेश दिला जाईल. मुलाखतीची तारीख व वेळ ऑनलाईन परीक्षा नंतरच कळवलं जाईल असं म्हणतात. सविस्तर जाहिरात, परीक्षेचे अभ्यासक्रम, पात्रता, ऑनलाईन अर्ज भरण्याविषयी सूचना व इतर माहिती या संकेतस्थळावर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता ते प्रवेश शुल्क काय ते पण माहीत पाहिजे तुम्हाला. ओपन कॅटेगरी असेल तर 500 रुपये, नंतर रिझर्व कॅटेगरी असेल तर 250 रुपये. ओके, त्यांनी इतरसुद्धा माहिती दिली की काय अडचणी आल्या तर त्याला SIaC काही जबाबदार राहणार नाही. ओके, तर मित्रांनो, SIaC मार्फत ही जी नोटिफिकेशन आली आहे तर तुमच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता, कारण सिलेक्शन रेशिओ खूप चांगला आहे SIaCचा. त्याच्यामुळे तुम्ही या परीक्षेला नक्कीच अप्लाय करा. ओके, रिझर्व कॅन्डिडेट असेल तर 250 रुपये, ओपन जर असेल तर 500 रुपये. नक्कीच अप्लाय करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण भरपूर अशी माहिती व नवीन अपडेट माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो. ओके, धन्यवाद मित्रांनो.